वरगाव पिळगावच्या श्री चामुंडेश्वरी देवस्थानात आयतारा राती जलदीपोत्सव व्हडा दबाशान मनयलो। अधिक ज्येष्ठ म्हयन्या निमतान या उत्सवाचे आयोजन केले। या उत्सवात सवाशीण बायलां उमेदीन वांटेकार जाल्लीं। वरगाव पिळगाव या ठिकाणी असलेल्या जगदंबा चामुंडेश्वरी देवस्थानात या अधिक ज्येष्ठ मासानिमित्त आज जगदंबा चामुंडेश्वरीची पालखी परिक्रमा केली आणि त्याचबरोबर आज एक आगळो वेगळो असो देवीची ज्या ठिकाणी तळी असा त्या ठिकाणी पुरुषोत्तम मास जल दीपोत्सव म्हणून आम्ही आज हो आरतीचो कार्यक्रम केलो आणि या कार्यक्रमात सुवासिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलो आणि उत्साह दाखयलो। आपले महाजन असतले, ग्रामस्थ असतले, कुळावी भक्तजन या सगळ्या मंडळींनी सामके उत्साहान या उत्सवान सहभाग घेतलो आणि हो जल दीपोत्सव जो साजरो केलो। या दीपोत्सवांसून आम्ही एक सगळ्यांक संदेशूय दिलो की आमचो निसर्ग सांबाळात, जितून आमची जलसंपदा आसा ती सांबाळा म्हणून आम्ही ट्रॅकलायनूच दिल्ली तशी आणि त्याका प्रतिसाद सगळ्या लोकांनी दिलो, भक्तजनांनी दिलो, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानता। या ठिकाणी आरती सोहळा जालो आणि उत्सव अत्यंत यशस्वी जालो आणि येता त्या आयतारा 14 जुनाक सुमार सकाळी 8 ते दनपारा 12 पर्यंत भाविकांच्या हस्ते सततदार जलाभिषेक असा, म्हणजे इथून सगळ्या सुवासिनी असतले, पुरुष असतले, युवक युवतींनी सहभाग घेऊ शकता। त्यांच्यानी विहिरीचेर म्हणजे भटजींच्या घरासमोर असलेल्या विहिरीचे पाणी हाडप आणि गर्भकुडीपर्यंत दिवा आणि भटजी त्यानंतर देवीचेर अभिषेक करतलो। त्यांना ह्या उत्सवात सुद्धा सगळ्यांनी सहभाग घेवचो अशी सगळ्यांक नम्र विनंती।